ऑट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प, 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल, 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्याने आणि विकत मिळते। मर्यादित काळासाठी ऑफर, 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध, नियम आणि अटी लागू। संपर्क 8530 33 34 11। विद्यार्थ्यांमध्ये उद्योजकता निर्माण व्हावी, त्यांच्या कला कौशल्याला व्यासपीठ मिळावे व गृहिणींच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी प्रथमच बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूलच्या वतीनं फूड फेस्टिवल व कलाविष्कार कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं। या स्तुत्य उपक्रमाचं आदर्श एज्युकेशन सोसायटीचे नॅशनल इंडिया मीडियम स्कूलचे अध्यक्ष मनोज गुळेकर यांनी कौतुक केलं आहे। मुलांमध्ये उद्योजकता निर्माण व्हावी यासाठी फूड स्टॉलचे आयोजन करण्यात आले होते। विद्यार्थ्यांनी विविध पदार्थ बनवून विक्रीसाठी आणले होते। या खाऊ गल्लीला विद्यार्थी तसेच पालकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला। कलाविष्कार कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी तबला वादन, हार्मोनियम वादन, गायन तसेच कथ्थक, तोडे, लावणी यातून नृत्य कौशल्य सादर केले। त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांनी लाठीकाठी, एरोबिक्स, कराटे आणि योगा, नृत्य याचे शानदार सादरीकरण केले। Please encourage our leaders. विद्यार्थ्यांनी संस्कृत भाषेतून सादर केलेले पाढे व श्लोक पठण, संस्कृत गोष्टींचे नाट्यरूपांतर याला प्रमुख अतिथींकडून विशेष दाद मिळाली। याचबरोबर इयत्ता 8वीच्या विद्यार्थिनींनी गोवन कोकणी भाषेत सादर केलेल्या एकपात्री अभिनयाचे प्रेक्षकांनी कौतुक केले। या कार्यक्रमासाठी आदर्श एज्युकेशन सोसायटी नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवेचे अध्यक्ष मनोज गुळेकर, मराठी हिंदी चित्रपटसृष्टीतील अभिनेते तेजस जयराम जांभवडेकर हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते। बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूलच्या सर्वेसर्वा सुलेखा राणे, संस्थेचे पदाधिकारी प्रणाली सावंत, अभिजित सावंत, विनायक सापळे, परशुराम झगडे आणि पालक प्रतिनिधी महाडेश्वर व वैशाली पवार हेही यावेळी उपस्थित होते। आज बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूलचा आज कलाविष्कार हा कार्यक्रम या शाळेनं आयोजित केला आणि या शाळेसाठी या कार्यक्रमासाठी राणे मॅडम यांनी आज मला इन्व्हाइट केलं, त्याच्याबद्दल त्यांचा मी खूप खूप आभार मानतो। माझं एक मत आहे की माझी जरी शाळा असली किंवा मी कुठल्याही एका अशा चौकटीत बांधलेला व्यक्ती नव्हे की आपली स्कूल आहे म्हणून कुठल्या तरी दुसऱ्या स्कूलला विद्यार्थी तर सर्व सारखेच आहात, जगाच्या पाठीवर सर्व विद्यार्थी सारखे आहेत, आम्हीही विद्यार्थी दशेतच आहोत अजून। आणि एक अशी महिला जी स्वतः शिक्षिका आहे, प्रिन्सिपलशिप, तिच्या लेखी आम्ही अजूनही विद्यार्थीच आहोत। आणि जर एका प्रिन्सिपलने जर आम्हाला, आमच्या शिक्षिकेने जर बोलवलं तर विद्यार्थ्याने ते कुठलेही बॅरिकेड्स न ठेवता जाणं हे क्रमप्राप्त आहे। तसं आम्ही या इथे शाळेत आलो आणि या शाळेत येऊन मुलांनी जे
खाऊ गल्ली असेल किंवा कलाविष्कार असतील, खाऊ गल्लीच्या माध्यमातून मुलांना व्यवसायासाठी जे प्रेरित करण्याचं जे काम जे शाळा करते आणि जे होणं गरजेचं आहे, कारण एज्युकेशनच्या बाबतीत बरेचसे गोष्टी आपण शाळेच्या माध्यमातून देत असतो. अभ्यासक्रम असेल किंवा गणित असेल, सगळ्या गोष्टी असतील, पण मुळात जो व्यवहार ज्ञानाचा जो विषय आहे तो कुठे जगाच्या पाठीवरती म्हणजे निदान आपल्या भारतात अशा शिक्षण व्यवस्थेत शिकवला जात नाही. आणि अशा ठिकाणी असा एक व्यवहार ज्ञानाचा जो काय देण्याचा एक स्तुत्य उपक्रम या शाळेने राबवला, त्याबद्दल त्यांचं खूप खूप मी धन्यवाद देतो आणि आभारी मानतो की आमच्या या कोकणातल्या मुलांना त्यांनी असा एक स्तुत्य उपक्रम त्यांनी राबवून त्याच्या माध्यमातून त्यांना व्यवहार ज्ञानाची ओळख होते आहे आणि खरोखर त्यांचं खूप मी कौतुक करतो. तसेच त्यांच्यानंतर मग कलागुण असतील, त्यांना पेटीवरचे स्वर असतील किंवा ताल असतील, हे आम्हाला कधी मिळालं नाही आमच्या बाल्य अवस्थेत, कारण कधी त्यावेळी असं म्हणत होतं की जुन्या शाळा खूप प्रगत होत्या, त्यावेळी देत होतं, पण आम्हाला तसं नाही मिळालं. पण आज इंग्लिश मीडियम स्कूल असून आपल्या भारतीय संस्कृती टिकवण्याचं जे कार्य आज बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये चालू आहे, त्यांचं खूप खूप कौतुक करावं तेवढं खरं कमी आहे. आणि अशा शाळेच्या मागे म्हणण्यापेक्षा त्यांच्यासोबत उभं राहायला मला नक्कीच आवडेल. एक विद्यार्थी म्हणून आवडेल, ना की कुठला तरी एक संस्थेचा अध्यक्ष म्हणून किंवा एखादा कुठला तरी एक बिझनेसमन म्हणून. यात बिझनेसमन किंवा संस्थेचा अध्यक्ष असा काय कुठला पार्ट येत नाही. एक विद्यार्थी म्हणून सर्वांनीच त्याच्या संपूर्ण जिथे शिक्षण दिलं जातं तिथे प्रत्येकाला भिंती मोकळ्या आहेत. आपण बोलतो की शिकण्यासाठी भिंती कुठल्या नाही आहेत, एका शाळेत आम्ही कुठेतरी बांधलेलो नाही आहेत. तसं प्रत्येकाने याच्यामध्ये चिवूचा खाऊचा वाटा उचलावा आणि त्याने मदत करावी, शिक्षणासाठी मदत करावी, त्या विद्यार्थ्यांसाठी मदत करावी. आणि माझ्या या छोट्या बालमित्रांना खूप खूप मी या निमित्ताने शुभेच्छा देतो, त्यांच्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देतो आणि त्यांच्या आयुष्यात माझाही काहीतरी एक वाटा असावा. त्यामुळे बद्दल मी या संस्थेला आणि मॅडमना सांगितलं की मी त्यांच्यासोबत सदैव राहीन येणाऱ्या काळात. त्याच्यामुळे जे काय आहे आणि कणकवलीत नेहमी माझं येणं जाणं असं, पण बाल शिवाजी नावाप्रमाणेच आहे. ज्या शिवाजी महाराज जे आहेत आपले आणि त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईंनी जे व्यवसायाचे धडे दिले आणि आज अशाच एक आपल्या जिजाऊसारखी एक व्यक्तिमत्व आपल्या मुलांना व्यवसायाचे धडे देते आहे. खरोखर खूप आनंद वाटला बघून. तुम्ही या शाळेत नक्की त्यांना व्हिजिट करा आणि बघा कसं काय शिक्षण चाललं आहे. खरोखर त्यांचे प्री प्रायमरी स्कूल्स असतील किंवा काय असतील, आम्हालाही आदर्श घेण्यासारखे आहेत. म्हणून मी आवर्जून फक्त बघण्यासाठी आलो की नक्की शिकवतात कसं हे सगळ्या गोष्टी. खरोखर या शाळेचं आणि राणे मॅडमचं खूप खूप कौतुक आहे. धन्यवाद. थँक्यू. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.